छत्रपती शिवरायांनी आपल्या सवंगड्यांसह स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली होती. पण हे कार्य सोपे होते का? नाही. कारण त्यावेळेस दिल्लीचा मुघल बादशहा, विजापूरचा आदिलशाही सुलतान, त्याचप्रमाणे गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्धी अशा 4 सत्ता महाराष्ट्रावर हुकूमत गाजवत होत्या. आणि या ज्या सत्ता होत्या यांचा महाराष्ट्रावर खूप मोठा दरारा होता. त्यांच्या विरुद्ध ब्र काढण्याची कुणाची हिंमत नव्हती. तरी देखील अशा बिकट परिस्थितीमध्ये शिवरायांनी स्वराज्याचा मंत्र उच्चारला होता. कुठे शत्रूंच्या फौजांचे अफाट बळ आणि कुठे शिवरायांच्या सवंगड्यांचे अल्पबळ. पण शिवरायांचा निश्चय हा अढळ होता आणि त्यातूनच त्यांना बळ निर्माण झाले. तर छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी सर्वप्रथम कोणता किल्ला हस्तगत केला? तर त्यांनी तोरणा हा किल्ला हस्तगत केला. तर त्या तोरणा किल्ल्याची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आणि तोच किल्ला हस्तगत करून छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं तोरण कसं बांधलं याची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आणि यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोरणागड शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व इंदापूर परगण्यांची जहागिरी होती. आणि जहागिरीतील जे किल्ले होते ते विजापूर दरबारातील अधिकाऱ्यांच्या ताब्यात होते. मग शिवराय म्हणत की किल्ल्यांशिवाय कसले आहे स्वराज्य? ज्यांचे किल्ले त्याचे राज्य. किल्ला ताब्यात असला की आजूबाजूच्या प्रदेशावर सत्ता चालते असे शिवरायांना वाटे. डोंगरी किल्ला म्हणजे राज्याचा मुख्य आधार. तेव्हा एखादा भक्कम किल्ला लवकर हस्तगत केला पाहिजे असं शिवरायांनी मनाशी ठरवलं. आणि जो तोरणा किल्ला होता तो शिवरायांच्या डोळ्यापुढे होता. आणि हा किल्ला पुण्याच्या नैऋत्येस 64 किलोमीटर कानद खोऱ्यात हा तोरणा किल्ला आहे. आणि डोंगरी किल्ल्यांमध्ये मोठा बाका किल्ला म्हणजे तोरणा किल्ला. आणि या किल्ल्यावर 2 भक्कम माच्या होत्या. एक झुंजार माची आणि दुसरी बुधला माची. तर माची म्हणजे काय हा प्रश्न मुलांना पडला असेल. तर माची म्हणजे किल्ल्याच्या चढणीवर नैसर्गिकरित्या सपाट झालेल्या भागाची तटबंदी म्हणजे माची होय. आणि झुंजार नावाची जी माची आहे ती नावाप्रमाणेच झुंजार व लढाऊ आहे. किल्ल्यावरून खाली उतरण्यासाठी एक वाट आहे आणि ती वाट आहे झुंजार माचीवरून. आणि ही वाट जी आहे ती अतिशय अवघड आहे. या वाटेवरून चालताना जरासा जरी तोल गेला तरी चालणारा खाली दरीत कोसळून पडू शकतो, इतकी अवघड ती वाट आहे. आणि महाराष्ट्रातील बळकट किल्ल्यांमध्ये गणला जाणारा किल्ला म्हणजे तोरणा किल्ला. आणि याच किल्ल्यावर तोरणजाई देवीचं देऊळ आहे. आणि यावरूनच या किल्ल्याला तोरणा हे नाव पडलं. एवढा प्रचंड किल्ला, पण आदिलशहाचं या किल्ल्याकडे फारसं लक्ष नव्हतं. त्याचप्रमाणे किल्ल्यावर पुरेसे पहारेकरी आणि दारुगोळा देखील नव्हता. आणि हे शिवरायांनी हेरलं. तसेच शिवरायांना देखील नेमकं हेच हवं होतं. आणि त्यांनी तोरणा किल्ला हस्तगत करून स्वराज्याचं तोरण बांधायचं असं छत्रपती शिवरायांनी ठरवलं. निवडक मावळ्यांच्या तुकड्या घेऊन शिवराय कानद खोऱ्यामध्ये उतरले. आणि साऱ्या मावळ्यांसह ते सिंहाच्या छातीने व हरणाच्या वेगाने झपाझप तोरणात चढून गेले. मावळ्यांनी भराभर मोक्याच्या जागा ताब्यात घेतल्या. तानाजी मालुसरे या वीराने दरवाजाजवळ मराठ्यांचे निशाण उभारले. येसाजी कंक हा शिवरायांचा विश्वासू व निष्ठावान सहकारी. त्याने चौकीवर पहारे बसवले आणि किल्ला ताब्यात आला. सर्वांनी शिवरायांचा जय जयकार केला. हिंदवी स्वराज्याची नौबत झडली. नगाऱ्यांचा आणि शिंगांचा आवाज सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये घुमला. शिवरायांनी हा किल्ला हस्तगत केला आणि स्वराज्याचं तोरण बांधलं. आणि याच किल्ल्याला छत्रपती शिवरायांनी प्रचंडगड असं नाव दिलं. तर तोरणा किल्ल्यावर शिवरायांचा कारभार हा सुरू झाला. आणि छत्रपती शिवरायांच्या पाठीशी भवानी मातेचा आशीर्वाद हा नेहमीच होता. शिवरायांनी किल्ल्याची बारीक पाहणी केली. किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण, सबनीस, प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. शिबंदित मावळे, कोळी, रामोशी, महार इत्यादी जाती जमातींमधील शूर माणसे नेमले.
स्वराज्याच्या मोहिमेमध्ये जातीभेद आणि वर्णभेद असा कोणताही भेदभाव नव्हता. किल्ल्याची दुरुस्ती सुरू झाली आणि काय आश्चर्य, मोहराने गच्च भरलेल्या 4 घागरी काम चालू असताना किल्ल्यावर सापडल्या. कामकऱ्यांना आनंद झाला. शिवरायांना देवी भवानी प्रसन्न आहे, तिनेच धन दिले असे जो तो म्हणू लागला. कामकऱ्यांनी मोठ्या आनंदाने धनाच्या घागरी शिवरायांजवळ आणून दिल्या. एका मोहरेलाही कुणी हात लावला नाही, कारण स्वराज्याचे धन होते ते, आणि ते त्यांनी आपल्या धनाच्या स्वाधीन केले. स्वराज्याच्या कार्यासाठी एवढे धन एकाएकी सापडले म्हणून छत्रपती शिवरायांना देखील हुरूप आला आणि आपल्या कार्याला आई भवानीचा आशीर्वाद आहे असं शिवरायांना वाटलं. हे धन स्वराज्याच्या कामी आले. या धनातून शिवरायांनी शस्त्रे विकत घेतली, दारुगोळा जमा केला आणि उरलेल्या धनातून त्यांनी एक बेत सिद्धीस नेण्याचं ठरवलं होतं. आणि तो बेत असा होता की तोरणापासून 15 किलोमीटर पूर्वेला मुरुंब देवाचा डोंगर आहे आणि शिवरायांनी तो हेरून ठेवला होता. हा जो डोंगर होता तो खूप उंच, अवघड आणि मोक्याचा होता. आदिलशहाने या डोंगरावर देखील एक किल्ला अर्धवट बांधून सोडून दिला होता आणि या किल्ल्यावर पहारा हा ढिलाच होता. तेव्हा स्वराज्याच्या राजधानीसाठी हा किल्ला ताब्यात घ्यायचा असं छत्रपती शिवरायांनी ठरवलं आणि एक दिवस शिवराय आपल्या निवडक सवंगड्यांसह या किल्ल्यावर चढले आणि त्यांनी किल्ला हा ताब्यात घेतला. आणि तोरणा किल्ल्यावर सापडलेले जे काही धन होते ते मुरुंब देवाच्या डागडुजीसाठी खर्च झाले आणि शिवरायांनी या किल्ल्याला नाव दिलं ते राजगड. आणि याच गडावर पाथरवटांनी दगड घडवले, लोहारांनी भाता फुंकला, सुतार, गवंडी, मजूर, भिस्ती अशी सारी माणसे कामाला लागली. राजवाडा, 12 महाल, 18 कारखाने आणि राजगादी तयार झाली व राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी झाली. आणि इथून पुढे खऱ्या अर्थाने स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. 12 मावळ्यांतील किल्ल्यामागून किल्ले त्यांनी ताब्यात घेतले. 12 मावळ्यांमध्ये आनंद आणि उत्साह यांना पूर आला. गावोगावचे पाटील, देशमुख हे शिवरायांच्या मुजऱ्याला येऊ लागले. परंतु तांदळात जसे काही खडे असतात तसेच मावळ्यांमध्ये देखील काही दुष्ट लोक होते. शिवरायांचा हा उत्कर्ष बघून त्यांच्या पोटामध्ये दुखू लागले. मग शिरवळच्या आदिलशाही ठाणेदाराकडे शिवरायांविरुद्ध तक्रारी गेल्या आणि ठाणेदाराने विजापूरला सांडणीस्वार पाठवून शिवरायांच्या या घोडदौडीची हकीकत आदिलशहाच्या कानी घातली. आणि त्यावेळेस आदिलशहा देखील चकित झाला आणि त्याने शहाजीराजांना जाब विचारला. शहाजीराजांना देखील मोठा पेच पडला, पण त्यांनी वेळ ही निभावून घेतली. जहागिरीचे रक्षण करण्यासाठी स्वतःकडे एकही किल्ला नाही, म्हणून शिवाजीराजांनी किल्ला घेतला असावा असं म्हणून शहाजीराजांनी आदिलशहाला कळवलं. आणि त्याच वेळेस छत्रपती शिवरायांनी देखील आदिलशहाकडे जासूद पाठवला आणि जहागिरीचा कारभार हा व्यवस्थित चालावा म्हणून आम्ही किल्ला घेतला आणि हे सर्व आदिलशहाच्या हितासाठीच आहे आणि यात आमचा दुसरा कोणताही हेतू नाही असं धूर्तपणाचं उत्तर छत्रपती शिवरायांनी पाठवलं. कोंढाणा व पुरंदर हे 2 किल्ले देखील अत्यंत मोक्याचे होते आणि शिवरायांनी तेही किल्ले युक्तीने काबीज करून घेतले. अशा प्रकारे छत्रपती शिवरायांनी सर्वप्रथम तोरणा हा किल्ला हस्तगत करून स्वराज्य स्थापनेची जी प्रतिज्ञा केलेली होती आणि स्वराज्य स्थापनेचं जे धोरण होतं ते त्यांनी पूर्ण केलं. धन्यवाद.